राजीव प्राथमिक शाळेचं वार्षिक स्नेहसंमेलन हुतात्मा स्मृती मंदिरात मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलं. महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक स्वातंत्र्यसेनानी तुळशीदास दादा जाधव यांच्या जयंतीचं औचित्य साधून राजीव प्राथमिक शाळा आणि शरद बालक मंदिर या शाळांचं वार्षिक स्नेहसंमेलन हुतात्मा स्मृती मंदिर इथं पार पडलं. विद्यार्थी वर्गानं एकापेक्षा एक असं उत्स्फूर्त सादरीकरण करत उपस्थितांचं लक्ष वेधलं. मुख्याध्यापक एस टी अतकरे, सचिव सचिन ढोकळ यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. संस्थेच्या अध्यक्षा माजी आमदार निर्मला ढोकळ यांनी अधिक माहिती दिली. 8000 वर्षापूर्वी बाळे गावात, एका छोट्या गावात स्थापन झालेल्या या शाळेची आज प्रगती पाहिल्यानंतर आम्हाला समाधान वाटतं. दादांनी आमच्या ही संस्था सुरू केली, आम्ही मुलं बघायला लागलो, आता सुना बघायला लागल्या आहेत आणि आज बघितलं आपण स्टेजवर विविध प्रकारची समाजाला उपयोगी असे विषय घेऊन ते आम्ही स्टेजवर आणली आणि ते स्टेजवर जेव्हा ही नाटकात मुलं नाचायला लागतात तेव्हा त्यांच्या आई वडिलांनासुद्धा जी खुशी होते, ज्या टाळ्या पडतात ते बघून आम्हाला संस्था चालकांनासुद्धा त्याबद्दल फार मोठा अभिमान आहे. आज जे समाजातले कुटुंबियोजनासारखे, वृक्ष लागवडीसारखे विविध विषय आहेत हे सगळे आम्ही इथं आज जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला आत्ताच आमच्या मुख्याध्यापकांनी सांगितलं की 600 मुलांनी भाग घेतला याच्या, तो कलाकार आहे नाही याच्यापेक्षा किती मुलांनी भाग घेतला या गोष्टीला महत्त्व आहे. आणि म्हणून मला हे सगळं पाहायला येणारे पाहुणे पालक या सर्वांना मी धन्यवाद देणार आहे. कॉर्पोरेशनचं हे सभागृह आम्हाला म्हणून मला महापालिकेला सुद्धा धन्यवाद दिले.